नमस्कार. तुमच्यासमोर घेऊन येत आहे काही मी माझ्या मनातील कविता. माझ्या पहिल्याच कवितेचं नाव आहे आनंद. आनंद शोधला तर प्रत्येकात सामावलाय, बघितला तर सगळ्यात अडकला आहे, डोकावलं तर सगळ्यांनाच चिकटला आहे. नजर असूनही नजरेआड दडला आहे, सापडतच नाही म्हणून मना कोपऱ्यात बसला आहे. आपल्यातच असूनही आपल्यापासून विभागला आहे, स्वार्थीपणाने पाठलाग होतोय म्हणून आपल्यापासून दुरावला आहे. यात उणीव आपल्यातच, माणुसकी खचली, मोह वाढला, दृष्टी धुरावली, संतुष्टता संपली, तृप्त ढेकर हरवली म्हणून हर्षसुद्धा विरलाय. तेव्हा डोळ्यावरील अंधारी अन हृदयातील मळ बाजूला सारूया, म्हणजे नक्कीच मिळेल आनंद. यानंतरची कविता आठवणी. तुझ्या आठवणी म्हणजे मोरपिसाचा हळूवार स्पर्श. तुझ्या आठवणी म्हणजे मोरपिसाचा हळूवार स्पर्श. तुझ्या आठवणी म्हणजे नकळत होणारा हर्ष. तुझ्या आठवणी म्हणजे नकळत होणारा हर्ष. तुझ्या आठवणी म्हणजे स्वप्नांनी सजवलेलं एक गाव. तुझ्या आठवणी म्हणजे स्वप्नांनी सजवलेलं एक गाव. तुझ्या आठवणी म्हणजे विरह सागरात हरवलेली एक नाव. तुझ्या आठवणी म्हणजे विरह सागरात हरवलेली एक नाव. यानंतरची कविता मैत्री. भरकटलेल्या पाखराला घराची वाट दाखवणारी, सुकलेल्या फुलांना बहर आणणारी, दुःखाच्या वाळवंटात प्रेमाचा पाझर आणणारी, एकटेपणात सहवासाचा दिलासा देणारी, शब्दाविना सर्व काही समजून घेणारी, न सांगताच डोळ्यातील भाव ओळखणारी मैत्री. यानंतरची कविता स्वप्न. स्वप्नांना नसते लांबी रुंदी, स्वप्नांना असते उंची. पूर्तीसाठी हवी स्फूर्ती आणि जिद्द हवी मनाची. उपयोगाचा नाही तो नुसताच पोकळ ध्यास, यश मिळवायचे असेल तर हवा मग अभ्यास. प्रामाणिकपणे आपण करत राहायचे प्रयत्न, प्रामाणिकपणे आपण करत राहायचे प्रयत्न. यश मिळेल नाही करायची खंत. यश मिळेल नाही करायची खंत. प्रयत्नात नको धर सोड, प्रयत्नात नको धर सोड. हवे नेहमी सातत्य, भान नाही ढळावे नाही सोडावे तारतम्य. भान नाही ढळावे नाही सोडावे तारतम्य. नाही पडावे कधी आहारी फसवे ते मार्गभ्रष्ट. नाही पडावे कधी आहारी फसवे ते मार्गभ्रष्ट. आनंदी मनाने सोसावेत जितकेही पडतील कष्ट. आनंदी मनाने सोसावेत जितकेही पडतील कष्ट. जीवनाच्या या शर्यतीला नसतो कधी अंत. जीवनाच्या या शर्यतीला नसतो कधी अंत. उघड्या डोळ्यांनी पहावे आणि मन ठेवावे शांत. उघड्या डोळ्यांनी पहावे आणि मन ठेवावे शांत. यानंतरची कविता संगीत. भावनांनी ओतप्रोत भरलेलं संगीत, रसमाधुर्याचा साठा असणारं संगीत. अनेक दिग्गज कलाकारांनी आरस सजवल्यागत नटून गेलेलं हे संगीत. अनेक रूपांनी माखलेलं संगीत, एक अनोखी धुंद पसरवणारं संगीत. कानी पडताच चेहऱ्यावर आनंद व मनात शांती पसरवणारं संगीत. स्वरांमधून बोलणारं, तालांबरोबर खेळणारं, लय धरून चालणारं व शब्द सुरात रंगलेलं संगीत. हृदयात सहज रुजणार, थोर संतांच्या पुण्याईनं दिव्य भक्तीत भिजलेलं संगीत. कलावंताचा त्याग, परिश्रम व आराधना यामुळे दिवसेंदिवस अधिकच बहरणारं संगीत. पुढची कविता शब्द. कित्येक मन जोडणारे शब्द व कित्येकांना तोडणारेही शब्दच. क्षणात भूल पाडणारे व विस्कटूनही टाकणारे शब्दच. सुखात शामील तर दुःखात वाहवून नेणारेही शब्दच. पुष्पसुगंधात दरवळणारे शब्द
व काटा बोचल्यावर अश्रू आणणारेही शब्दच. पलीकडची वाट दाखवणारे शब्द व कधीमध्ये तीच अडवणारेही शब्दच. आघात करणारे व पचवायची ताकद देणारेही शब्दच. विखुरतातही तेच आणि जोडतातही तेच. शब्दच आहे घाव व औषधही शब्दातच. जपून वापरले तरच उपयोगी ठरतील शब्द, अथवा नकळत लेखणी अर्धवट सोडून जातील निशब्द. पुढची कविता मैत्री. मैत्री असावी अशी बहरलेल्या देखण्या वृक्षासारखी. मैत्री असावी अशी बहरलेल्या देखण्या वृक्षासारखी, ज्यात सख्यत्वाचे शेंडे गाठतायत उंची व एकीची मुळं जास्त मजबूती. मैत्री असावी अशी निर्मळ वाहत्या सरितेसारखी. मैत्री असावी अशी निर्मळ वाहत्या सरितेसारखी, ज्यात विश्वास आणि प्रेमाची होडी सतत तरंगत राहावी. मैत्री असावी अशी निस्वार्थ त्याग व भक्कम साथीची. मैत्री असावी अशी निस्वार्थ त्याग व भक्कम साथीची, ज्यात भावनांची कदर व आपुलकीला कसलीच सीमा नसावी. मैत्री असावी अशी पारख जाणत्या आरशासारखी. मैत्री असावी अशी पारख जाणत्या आरशासारखी, ज्यात अभिमान व असत्यता न लपता हृदयाची भाषा सहज नजरेतून उमलावी. पुढची कविता. जीवन कसं असतं. जीवन कसं असतं. जगण्यापेक्षा मरणं सोपं असतं. स्वप्नांमागे धावायचं असतं, पण नेहमीच्या रुटीनला मात्र सोडायचं नसतं. स्वप्नांच्या मागे धावायचं असतं, पण नेहमीच्या रुटीनला मात्र सोडायचं नसतं. मनातल्या मनात रडायचं असतं, पण चेहऱ्यावर मात्र स्मित हास्य दाखवायचं असतं. मनातल्या मनात रडायचं असतं, पण चेहऱ्यावर मात्र स्मित हास्य दाखवायचं असतं. आपल्याबरोबरचे सगळेच भरपूर पुढे गेलेले असतात. आपल्याबरोबरचे सगळेच भरपूर पुढे गेलेले असतात, पण आपणच मागे का याबद्दल अनेक प्रश्न पडतात. कधीकधी आयुष्य एकाच क्षणात संपतं. तर कधी एक क्षण जीवनभर संपतच नाही असं वाटतं. जीवन आपलंच असतं, पण आपण इतरांसाठी का जगतो ते ठाऊक नसतं. मरणं आपल्या हातात नसतं असं लोक म्हणतात. पण जगणं तरी कुठे आपल्या हातात असतं. पुढची कविता. मुखवटा. माझ्या हसऱ्या चेहऱ्यावर जाऊ नका. मी तर मुखवट्यांचा राजा आहे. कधी ऐकायला मधुर होतो, पण आज कर्कश वाजणारा बाजा आहे. माझ्या हसऱ्या चेहऱ्यावर जाऊ नका. अंतरी दुःखाचा लावा आहे. पेट नाही घेतला आजवर, शेजारीच अश्रूंचा ओलावा आहे. माझ्या हसऱ्या चेहऱ्यावर जाऊ नका. झेलले मी कितीतरी घाव आहेत. अलिप्त असा माझा स्वभाव आहे. माझ्या हसऱ्या चेहऱ्यावर जाऊ नका. माझं झिजणंही भकास आहे. यानंतरची कविता. हल्ली कविताच सुचत नाही. शब्दांच्या या दुनियेत मग माझे मन रमत नाही. कविता करायला हल्ली कविताच सुचत नाही. शब्दांच्या प्रवासात ओळ काही मिळत नाही. वेचली अनेक शब्द फुले, पण शब्दाला शब्द जुळत नाही. खेळ हा शब्दांचा मनाला कळत नाही. कविता करायला हल्ली कविताच सुचत नाही. कशी आहे ही वेळ सरता सरत नाही.
कविता करायला हल्ली कविताच सुचत नाही. कविता करायला हल्ली कविताच सुचत नाही.